संत सद्गुरू श्री गुंडा महाराज यांच्या द्विशताब्दी पुण्यस्मरणोत्सवानिमित्त नांदेड जिल्ह्यातल्या देगलूरमध्ये आयोजित सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या सप्ताहादरम्यान देशभरातले संत महात्म्यांनी देगलूरमध्ये उपस्थिती लावून हजारो भक्तांना मार्गदर्शन केलं. सद्गुरू गुंडा महाराज यांच्या द्विशताब्दी पुण्य स्मरणोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सद्गुरू गुंडा महाराजांची कर्मभूमी नांदेड जिल्ह्यातल्या देगलूरमध्ये या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त जिल्ह्यातल्या 208 गावांमध्ये वर्षभर धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले. या सप्ताहात दररोज 10,000 भक्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणासाठी बसले होते. पारायणासोबत कीर्तन, भजन, हरिपाठ अशा विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल होती. सोहळ्यात देशभरातील नामांकित संत मंडळी, कीर्तनकार, प्रवचनकारांनी हजेरी लावून संतांची शिकवण दिली. देशाची, धर्माची, संप्रदायाची सेवा आपण करीत राहिलं पाहिजे. त्याच्या योगानं संस्कृतीचं जतन होईल. संस्कृतीचं जर जतन झालं तरच आपला देश आजपर्यंत जो जगाच्या शिरोभागी होता तसा तो शिरोभागी राहावा एवढीच इच्छा आहे. या सप्ताहानिमित्त धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले. रक्तदान शिबिरात दररोज शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केलं. आरोग्य शिबिराचा हजारो रुग्णांनी लाभ घेतला. सोबतच शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. 7 दिवस अविरत अन्नछत्र चालवण्यात आलं. अन्नछत्राचा लाखो भक्तांनी लाभ घेतला. सद्गुरू श्री गुंडा महाराज देगलूरकर यांच्या द्विशताब्दी पुण्य स्मरणोत्सवानिमित्त संपूर्ण देगलूर आठवडाभर भक्तिमय झालं होतं. सतीश मोहितेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, देगलूर, नांदेड.